कशा आहात मित्रांनो, मी आविष्कार आहे तुमचं न्यूट्रिशनशियल मध्ये स्वागत करतो. आज आपण एक फूड आयटम कव्हर करणार आहे, तो म्हणजे टोमॅटो. तर आता टोमॅटोचा हा तो टाईप आहे फ्रूटचा, तो येतो बेरी या टाईप मध्ये. ओके. आणि तसंच या टोमॅटोचं जे ओरिजिन आहे ते सेंट्रल आणि साऊथ अमेरिका आहे. तिथे त्याला ऍझ्टेक आणि इंका पीपल्स 700 AD पासून खात होते, बरोबर. त्याच्यानंतर ते 16व्या शतकामध्ये युरोपमध्ये पोहोचलं आणि तिथे पण त्याला ऑर्नामेंटल प्लांट म्हणून यूज झालं. ते ऑर्नामेंटल प्लांट म्हणजे एक सजावटीचा रोप. कारण की त्यांची अशी मान्यता होती किंवा समज होता की त्याचं जे फ्रूट आहे ते पॉयझनस आहे. आणि तसंच काहीतरी रिसर्च नुसार 16व्या शतकामध्ये 16th सेंचुरीमध्ये ते इंडियामध्ये पण आलं. इंडियामधलं जे वातावरण आहे त्याच्यासाठी पोषक होतं, बरोबर. त्याच्यामुळे इथं उत्पादन त्याचं चांगलं झालं. जर आज तुम्ही बघितलं तर आपण सेकंड लार्जेस्ट प्रोडक्शन आहे आपलं टोमॅटोमध्ये इथे आता इंडियाचं, आणि एक नंबरला चायनाचं आहे. तसं तुम्ही आता टोमॅटोचं जे सायंटिफिक नेम जर बघितलं तर ते आहे सोलॅनम लायकोपर्सिकम. आणि टोमॅटोचा हा वर्ड आहे तो आला आहे स्पॅनिश वर्ड टोमॅटिकोसो. तर आता आपण हेल्थ बेनिफिट बघू टोमॅटोचं काय ते. तर सर्वात पहिले 4 मेजर कॅरोटेनॉइड्स. कोणकोणते? अल्फा, बीटा आणि ल्युटिन, लायकोपिन. आता कॅरोटेनॉइड्स काय आहेत? ते प्लांटचं केमिकल आहे. also त्याला फायटो न्यूट्रिएंट्स पण म्हटलं जातं. फायटो म्हणजे प्लांट, न्यूट्रिएंट्स म्हणजे पोषक तत्व. ओके. तर मग यांच्या हेल्पने वनस्पती फोटोसिंथेसिस करतात. आणि डार्क वनस्पतींमध्ये असतात, डार्क फ्रुट्स मध्ये असतात, जसं की येलो, ऑरेंज, रेड. ओके. तर मग आता कॅरोटेनॉइड्स ह्युमन बॉडीमध्ये काय करतात? अँटीऑक्सिडंटचं काम करतात. अँटीऑक्सिडंट म्हणजे काय? शॉर्टकट मध्ये बघू आपण. अँटीऑक्सिडंट म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये जे पण काय प्रोसेस होतात, जसं की एनर्जी प्रोडक्शन वगैरे, तर त्यांचा काही बाय प्रोडक्ट निघतो. तर तो बाय प्रोडक्ट काय करतो? तुमच्या बॉडीला हानी पोहोचवतो, बरोबर. सेल डॅमेजचं काम करतो. त्यांना म्हणतात ROS, रिएक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस. तर अँटीऑक्सिडंट काय करतात? मग यांना फेल करून टाकतात. ओके. तर मग त्याच्यामुळे त्यांचे जे होणार नुकसान आहे ते होत नाही. आता ह्युमन बॉडी नॅचरली कॅरोटेनॉइड्स बनवू शकत नाही. त्याच्यामुळे ते काय करावं लागतं? आपल्याला डाएट मधून ऍड करणं गरजेचं आहे. ओके. तर मग आता सर्वात पहिले आपण बघू अल्फा आणि बीटा कॅरोटीन. अल्फा आणि बीटा कॅरोटीन काय करतात? प्रो व्हिटॅमिन ए म्हणून काम करतात. आता व्हिटॅमिन ए चे कामं काय आहेत? मग जसं की तुमचं रॅटिना फॉर्मेशन, बरोबर, आय हेल्थ चांगली ठेवतं तुमचं, बरोबर. तसंच मग बोन फॉर्मेशन साठी सुद्धा व्हिटॅमिन ए काम करतं. आणि तसंच गुड अँटीऑक्सिडंट आहे. ओके. तर मग तसंच अजून ल्युटिन काय काम करतं तुमच्या बॉडीमध्ये? तर ल्युटिन हे लाईट फिल्टरेशनचं काम करतं, लाईट फिल्टर करण्याचं काम करतं. म्हणजे जे सनलाईट पासून होणारं डॅमेज आहे तुमच्या आय टिश्यूला त्याच्यापासून वाचवतं, बरोबर. आणि मग नंतर तुमचं लायकोपिन. आता अकॉर्डिंग टू नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट त्यांनी 50,000 मेन्सवर एक रिसर्च केला. त्याच्यामुळे त्यांना असं आढळलं की लायकोपिन हे गुड अँटीऑक्सिडंट तर आहेच, तसंच पण ते तुमच्या जे प्रोस्टेट कॅन्सरची रिस्क आहे त्याला रिड्यूस करण्याचं काम करतं. ओके. आणि तसंच अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशन यानुसार ते तुमच्या लंग्स कॅन्सरच्या रिस्कला पण रिड्यूस करतं. ओके. आणि तसं तुमच्या पॅनक्रियाची रिस्क आहे, पॅनक्रियास कॅन्सरची रिस्क आहे, त्याला पण रिड्यूस करण्याचं काम करतं. ओके. आणि अजून काय काम आहे? बोन अँड मिनरल्स या जर्नलनुसार ते बोन हेल्थसाठी पण चांगले आहे. आणि तसंच ब्रेस्ट फिडिंग, ज्या ब्रेस्ट फिडिंग मॉम्स आहेत त्यांना जर टोमॅटो किंवा टोमॅटो रिलेटेड प्रोडक्ट्स जर दिले तर त्यांच्या मिल्क मधलं जे लायकोपिन आहे त्याची कॉन्सन्ट्रेशन लेवल वाढते. पण कुक केलेले बेस्ट. ओके. कारण की अकॉर्डिंग टू लायनस पॉलिंग इन्स्टिट्यूट त्यांचं म्हणणं असं आहे की जर तुम्ही रॉ टोमॅटोपेक्षा जर कुक केलेले टोमॅटो खाल्ला तर त्याच्यातलं जे लायकोपिन आहे त्याची ऍब्झॉर्प्शनची लेवल ही वाढून जाते. आता अनदर काय मग बेनिफिट अजून तसे जर बघायला गेलं तर टोमॅटोच्या आहे म्हणजे पोटॅशियम. तर 1 कप तुम्ही ज्यूस मध्ये बघितलं तर अराउंड 534 mg एवढं पोटॅशियम आहे. आणि अर्धा कप मध्ये अराउंड काहीतरी अप्रॉक्स 450 mg. ओके. आणि तसं तुमचं ओहिओ स्टेट युनिव्हर्सिटीनुसार जर टोमॅटोला तुम्ही हेल्दी फॅट्स बरोबर खाल्लं, हेल्दी फॅट्स म्हणजे ऑलिव्ह वगैरे, अॅव्होकाडो वगैरे असे हेल्दी फॅट्स बरोबर जर खाल्लं तर त्याच्यातलं जे कॅरोटेनॉइड्स आहे त्यांचं ऍब्झॉर्प्शन हे 2 ते 15 पटीने वाढू शकतं. त्याच्यामध्ये हेल्दी फॅट बरोबर खात जा. ओके. तर मग तसंच अजून टोमॅटोचे सालं न काढता टोमॅटोला खाणे हा पण एक विषय. तर टोमॅटोचे सालं जे असतात त्याच्यामध्ये कॅरोटेनॉइडची हाय कॉन्सन्ट्रेशन लेवल असते, हाय कॉन्सन्ट्रेटेड लेवल असते. त्याच्यामुळे त्याचे सालं फेकायचे नाही. तसेच तुमचे जे सालं असतात
टोमॅटोचे. त्याच्यामध्ये फ्लॅव्हनॉल चालतात, अनदर फायटोन्यूट्रिएंट ते पण तुमच्या बॉडीला उपयोगी आहेत. ओके, तर तुम्हाला टोमॅटोची जर हेल्थ प्रॉपर्टी वाढवायची असतील तर तुम्ही त्याला सालासोबत खाणं कधी पण योग्य येते. आणि त्याचं ह्युमन इंटेस्टिनल सेल्स आहे त्या तुमच्या जे, जर तुम्ही सालांसोबत टोमॅटोला खाल्लं तर त्याच्यातलं जे कॅरोटिनॉइड्स आहे त्याचं जास्त प्रमाणामध्ये ऍब्झॉर्प्शन करतात. ओके, त्याच्यामुळे सालासोबतच खायचे शक्यतो. मग आता अति तेथे माती, बरोबर. आता मी तुम्हाला सांगितलं की टोमॅटोचे एवढे एवढे फायदे आहेत आपल्याला. तर मग आता तुम्ही म्हणशाल की न्यूट्रिशन्शियल मध्ये आम्हाला सांगितलंय की टोमॅटोचे एवढे एवढे फायदे आहेत, त्याच्यामुळे उद्यापासून मी भरपूर टोमॅटो खायला असं चालू का नाही जाणार. तर मित्रांनो, टोमॅटो जास्त खाल्ले, टोमॅटोच नाही तुम्ही कोणतीही गोष्ट जास्त प्रमाणात खाल्ली तुम्हाला त्याची हानी होणारच आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे, बरोबर. तर मग आता काय होऊ शकतं, जे लोक टोमॅटो इंटॉलरंट आहे, टोमॅटो इंटॉलरन्स लोकांना डायरिया वगैरे होऊ शकतो, बरोबर. डायजेशन रिलेटेड प्रॉब्लेम होऊ शकतात. आणि तसंच अजून काय प्रॉब्लेम म्हणजे अफवाने पसरवायच्या काही पण. ओके, आता काय म्हणतात टोमॅटो खाल्ल्याने किडनी स्टोन होतो वगैरे होतो असं काही. आता ठीक आहे, मान्य होतो किडनी स्टोन होतो. आता एक किस्सा सांगतो तुम्हाला. एकाला विचारलं होतं मी, भरपूर जणांनी मला सांगितलंय, भरपूर जणांकडून हे उत्तर भेटले मला. तर आता एक किस्सा सांगतो त्याच्यापैकी की एकाला सांगत होतो मी डाएट विषयी, सलाड मध्ये टोमॅटो वगैरे ऍड करायचा असं. तो म्हणे टोमॅटो नाही खायचा. म्हटलं का बरं? म्हणे त्याच्याने किडनी स्टोन होतो. ओके म्हटलं का बरं होतो? आणि तसंच मग तो म्हणे टोमॅटो खाल्ला जरी ना म्हणे त्याच्यातलं जे बिया आहे त्या फेकून द्यायच्या म्हणे. शक्यतो खायचा नाही म्हणे, पण बिया ना त्या फेकून द्यायच्या खाल्ला तर. म्हटलं काय काय होतं बियाने? म्हटलं असेल काहीतरी होतं असं. तर त्याचं म्हणणं होतं की ज्या बिया आहे त्या किडनी जाता म्हणे. अशा बिया जर किडनी जायला लागल्या तर कसं व्हायचं, बरोबर आहे का नाही. तर मग ऍक्च्युली ते रिझन नाही, तसं काही रिझन नाही, बिया वगैरे काही किडनी जाते नाही. पण मग एक रिझन असू शकतं, जर टोमॅटोमध्ये काय असतं, ऑक्सलेट असतं आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. ओके, तर मग हे काय होतं, तुम्ही जर जास्त प्रमाणात टोमॅटो खाल्ले तर याचं प्रमाण बॉडीमध्ये जास्त होतं आणि बॉडीला याला जे रिमूव्ह करणं किंवा मेटाबॉलाइज करणं हे अवघड होऊन जातं, सोपं नाहीये. त्याच्यामुळे त्यांना किडनी स्टोन होऊ शकतो, बरोबर. पण हे कोणाला होणार? ज्यांची किडनी कमजोर आहे, ज्यांच्या किडनीला आधीपासूनच प्रॉब्लेम आहे, त्यांची किडनी प्रॉपर फिल्टरेशन करत नाही, प्रॉपर वर्क करत नाही, त्यांना तो किडनी स्टोन होणार. पण मग ज्यांची किडनी, मग त्यांनी टोमॅटो जरी नाही खाल्ले तरी त्यांना किडनी स्टोन होणार, 100% होणार म्हणजे होणार. त्यांनी काही खाल्लं तरी त्यांना किडनी स्टोन होणार. तर त्याच्यामुळे मित्रांनो, अशा काही अफवा पसरू नका. आणि जास्त तर खायचेच नाही आपल्याला. ओके, क्वांटिटी मध्ये खायचे, जास्त जाणार पण नाही. पण कोणाला जर आवड असेल एखादा खाऊ शकतो, काय सांगता येत नाही. ठीक आहे, तर आता आपण बघितले टोमॅटो विषयी एवढे बेनिफिट्स आहे आपल्याला. त्याच्यामुळे जेवणातून टोमॅटो साईडला काढू नका, खात जा, त्याचे पुरेपूर फायदा घ्या. ओके, तर मग आताच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि तुम्हाला काही इश्यूज असतील आताच्या टॉपिक विषयी किंवा तुमचे काही प्रश्न असतील रिलेटेड, काही फिटनेस इंडस्ट्री रिलेटेड, फिटनेस रिलेटेड, तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. थँक्यू.